नमस्कार, KNN सिटी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या हेडलाईन्स वर. झोपडपट्टीतील रहिवाशांना नाही आसरा. इंदिरा आवास योजनेअंतर्गत गरिबांसाठी जी3 घराचे निर्माण. कामाला पूर्णती मिळून वर्ष उलटले तरीही दिली नाही घराची सावली. शहरातील भाजी मार्केटचे करू नये स्थलांतर. जय किसान भाजी मार्केट संघटनेने सादर केले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जर स्थलांतर केले तर पुढे होणाऱ्या घटनांना सरकारच जबाबदार. ग्रामीण भागाचे आमदार लक्ष्मी हेबाळकर यांचा उत्साहात वाढदिवस. 2022 मध्ये होणार देशाच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री. मृत्युंजय स्वामींची भविष्यवाणी. 10वीच्या परीक्षेमध्ये अधिक अंक मिळून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा करण्यात आला सन्मान. ओ निगेटिव्ह आणि ओ पॉझिटिव्ह हा ब्लड ग्रुपचे करण्यात आले नव्याने नामकरण. मुंबई ब्लड ग्रुप असे देण्यात आले नाव. विजय हॉस्पिटलचे वैद्य रवी पाटील यांनी दिली माहिती. बेळगावमधील श्रीनगर गार्डन जवळील झोपडपट्टीच्या शेजारी इंदिरा आवास योजनेअंतर्गत गरिबांसाठी निर्माण करत असलेल्या घरांबद्दल नागरिकांनी केला आक्रोश व्यक्त. बेळगावमधील श्रीनगर गार्डन जवळील झोपडपट्टीच्या शेजारी इंदिरा आवास योजनेअंतर्गत गरिबांसाठी जी3 घरांचे निर्माण करण्यात आले असून हे कामकाज पूर्ण होऊन एक वर्ष उलटले तरीही झोपडपट्टीतील रहिवाशांना त्याचा लाभ घेता येत नाही असा आक्रोश येथील या झोपडपट्टीतील रहिवाशांनी व्यक्त केला आहे. पूर्ण वर्ष उलटून गेले आहे तरी घरे उपलब्ध नाही केल्याने येथील रहिवाशांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. हे रहिवाशी गेली 20 वर्षे झोपडपट्टीमध्येच निवास करत असल्याचे त्यांनी सांगितले. एवढेच नाही तर 2 वर्षापूर्वी पूर्व जिल्हाधिकारी एन जयराम यांच्याशी बोलून घरे देण्याचा भरोसा एन जयराम यांनी दिला होता पण अजूनही घरे उपलब्ध केली नाहीत. ती घरे दुसऱ्यांनाच उपलब्ध केल्याची शंका व्यक्त केली जात आहे. जर लवकरात लवकर घरे दिली नाहीत तर आंदोलन करण्याचा इशारा या रहिवाशांनी केला आहे. ಜನ ಏನು ನಿರಾಶ್ರಿತ ಜನರಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲರೂ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಒಂದೇ ಒಂದು ಮನವಿ ಕೇಳ್ತಾ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಶ್ರೀನಗರ್ ಗಾರ್ಡನ್ ಹಿಂದ್ಗಡೆ ರಾಜೀವ್ ಆವಾಸ್ ಯೋಜನೆ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಏನು ಮನೆಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಬಹುಮಡಿ ಕಟ್ಟಡಗಳನ್ನು ಮನೆಗಳನ್ನು ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ ನಿರಾಶ್ರಿತರಿಗಾಗಿ ಅಂತ. ಆ ಮನೆಗಳಲ್ಲಿ 191 ಜನ ಈಗಾಗಲೇ ಫೀಸ್ ತುಂಬಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಫೀಸ್ ತುಂಬಕ್ಕೆ ನಾವು ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಅಂತ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಹೇಳಿದರು. ಆ 191 ಜನರಲ್ಲಿ ಶ್ರೀನಗರ್ ಗಾರ್ಡನ್ ಜೋಪಡಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ಇರುವಂಥವರು 86 ಜನ. ಅದ್ರ ಮೇಲ್ಗಡೆ ಇರೋರು ಯಾರು, ಹೊರಗಡೆ ಬಂದಂಥ ಜನರಿಗೆ ಯಾಕೆ ಫೀಸ್ ತುಂಬಲಿಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಅಂತ ನಮ್ಮದು ಒಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆ ಒಂಟಮುರಿ ಜೋಪಡಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ಇರುವಂಥವ್ರು ಅಲ್ಲಿ ಅರ್ಹ ಫಲಾನುಭವಿಗಳು ಲಿಸ್ಟ್ ಇದೆ, ಅವ್ರ ಲಿಸ್ಟಲ್ಲಿ ಇರುವಂಥವ್ರು 56 ಜನ. ಅವರು ನಾವು ಫೀಸ್ ತುಂಬ್ತೀವಿ, ನಮಗೂ ಅವಕಾಶ ಕೊಡಿ, ನಮ್ಗೆ ಚಾಲೆಂಜ್ ಕೊಡಿ, ನಾವು ಫೀಸ್ ತುಂಬಕ್ಕೆ ರೆಡಿ ಇದ್ದೀವಿ, ನಮಗೂ ಮನೆ ಹಂಚಿಕೆ ಮಾಡಿ ಅಂತ ಕೇಳೋಕೆ ಹೋದರೆ ಕಾರ್ಪೊರೇಷನಲ್ಲಿ ಹೋದರೆ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಹೇಳ್ತಾರೆ ನಿಮ್ದು ಹೆಸರಿಲ್ಲ, ನೀವು ಕೊಡೋದಿಲ್ಲ, ನಾವು ನಿಮ್ಗೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ನೀವು ಒಂದು ಬೇರೆ ಕಡೆ ಕಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ನಿಮಗೆ ದೂರ ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಬೇರೆ ಕಡೆ ಕೊಡ್ತೀವಿ, ಈ ಶ್ರೀನಗರ್ ಗಾರ್ಡನ್ ಹತ್ರ ಏನು ಕಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಮನೆಗಳನ್ನು ನಿಮ್ಗೆ ಕೊಡೋಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ, ಹೋಗ್ರಿ ಹೊರಗಡೆ ಹೋಗ್ರಿ ಅಂತ ಕಳಿಸ್ತಾರೆ. ಬಂದೇನ್ರಿ ಹಮಾರ ಕಷ್ಟ ತುಮೆ ದೇಖನಾ ಆತ ಈ ಒಂಟಮುರಿ ಬಸ್ ಸ್ಟಾಪ್ ಬಡೆ ಬಡೆ ಸಾಬಾ ಗಾಡಿಯ ಲೇಲೆಗೋ ಬಸ್ ಸ್ಟಾಪ್ ಆಗು ಠೇರ್ತಾಯಿ ಒಂಟಮುರಿಗೂ ಝೋಪಡಪಟ್ಟಿ ಬಸ್ ಆತೇ ನೀ ಕೀಡೆ ಗೀಡೆ ಮಚರ ಗಿಚರ ಸಬ್ ಹಮೆ ಮರ್ಕು ಜಾನೆಗಾ ಉಸ್ಮೆ ಲಾಸ್ಟ್ಕು ಆತೇ ಛೇ ಸಾಯಿಬಾಬಾ ಗುಡಿ ಪಾಸ್ ಠೇರ್ತಾಯಿ ಉದರ್ ಕಾ ಉದರ್ ಗಾಡಿಯ ಅಂತ ಲೇಕೋ ಜಾತೆ ಉದರ್ ಅಂದರ್ ಆನೆಗಾ ದೇಖನೆಗಾ ಜರಾ ಝೋಪಡಾಗಾ ಕ್ಯಾ ಐಸೋ 40 ಬರಸ್ ಹೋ ಹಮೆ ರೋಗೋ ಹಾಂ ಹಮಾರಾ ದೇಖೋ ನೇ ತು ಸಬೇರೆ ಹಮೆ ಕ್ಯಾ ಕರ್ನೆಗಾ ಡಿ ಸಿ ಪಾಸ್ ಯಾ ಮರೇ ತು ಭೀ ಸಹಿ ನಹೀ ಜಿಂದೆ ರಹೇ ತು ಭೀ ಸಹಿ ಬಚ್ಚಾಂಗು ಲೇಕಾಗೋ ಡಿ ಸಿ ಆಫೀಸ್ ಮೇ ಆಗೋ ಬೈಠತೈ ತ್ರೇ ಸರ ಬಂದ ನಾವು ಝೋಪಡಪಟ್ಟಿಯಾಗ ದೇವ್ರಿ
ನಮ್ಗೆ ಸಿರಿನಗರದಾಗ ಮನೆ ಬೇಕ್ರಿ, ನಾವು ಅಲ್ಲಿ ಸಿರಿನಗರದಾಗ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕಂದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಲೇ ಬಂದ, ನಾವು ಕೋರ್ಟ್ಗೆ ಬಂದ ಇಲ್ಲೇ ಇದಾಕೇವ್ರಿ ಸರ್. ನಾವು ಎಲ್ಲಿ ಕಡೆಗೆ ಹಾಕಿದ್ರು ಹೋಗುದಿಲ್ಲ ರೀ ಸರ್. ನಾವು ಹಾಕ್ತೇವಂತೇಳಿ ಬಾದಿಂದ ಆತ್ರಿ ಹೇಳಕತ್ತಿ. ನಮಗೆ ನೀರಿನ ತೊಂದರೆ ಐತಿ, ಸಂಡೋಷನ ತೊಂದರೆ ಐತ್ರಿ ಸರ್. ನಮಗೆ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳದವ್ರಿ ಸರ್. ನಮಗೆ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಸಿರಿನಗರದಾಗ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕ್ರಿ ಸರ್. ನಾವು ಬಾದಿಂದ ಆಯ್ತ್ರಿ ಬಂದ್ರಿ ಸರ್. ಯಾವಳಿ ಮಾರುತಿ ಗೋಡ್ಜಿ, ಬಸಪ್ಪ ಕರಡಿಗುದ್ದಿ, ರಮೇಶ್ ಮಾದರ್, ಬೀರಪ್ಪ ಚೌಡಕ್ಕಿ ವೈತರು ಉಪಸ್ಥಿತ ಹೋತೆ. रयत संघ व भाजी व्यापारामध्ये एपीएमसी मध्ये भाजी मार्केटची सुरुवात करण्याबाबत व्यापाऱ्यांकडून तीव्र विरोध करण्यात आला. रयत संघ व भाजी व्यापाऱ्यांमध्ये एपीएमसी मध्ये भाजी मार्केटची सुरुवात करायची, पण याला काही व्यापाऱ्यांकडून तीव्र विरोध व्यक्त केला जात आहे. भाजी मार्केट माजी अध्यक्ष शिवनगौडा पाटील यांच्या कठोर परिश्रमाने 14 एकर जमिनीमध्ये नूतन भाजी मार्केटची निर्मिती करण्यासाठी संकल्प करून अवघ्या 25 कोटींच्या खर्चातून 132 दुकाने स्थापित करण्यासाठी सुरुवात केली. व्यापाऱ्यांना त्यांच्या धान्यासाठी योग्य दर मिळवून देण्यासाठी त्यांनी परिश्रम घेतले, पण माजी आमदार फिरोज शेठ यांनी तिथे मोजक्याच व्यापाऱ्यांना नेमून हुकुमशाही चालवलेली आहे. याला रयत संघाकडून विरोध व्यक्त केला जात आहे. याबद्दल माध्यमाशी भाजी मार्केटचे अध्यक्ष शिवनगौडा पाटील यांनी संवाद साधला आहे. मी बेळगाव जिल्ह्यामध्ये आणि बेळगाव तालुक्याच्या शेतकरी बंधूला विनंती करतो, तुमचा जो सरकारी आहे तुम्ही बेळगाव यूपीएमसीला तुमचं सगळं माल घेऊन येऊन तिथं तुमचा व्यवहार करावा असं माझा विनंती आहे. मी एवढंच बोलू शकतो की 40 वर्षापूर्वी आमची जो कुट्टे साहेब होते कडोलीची आणि बेळगावची जो रामभाऊ पोदार साहेब होते आणि हनुमानौर होते आणि शिवाजीराव हलगेकर काकतकर साहेब होते, ह्यांनी जो विचार करून मोठे हे आमच्या शेतकऱ्यांसाठी मोठी ए पी एम सी त्या टाईमला बांधलेले होते. त्याच्यानंतर काही काम झालं नाही. त्याच्यानंतर जो भी काम झाला असला तर मी असताना जरा मी काम केलेलं आहे. 14 एकरमध्ये नवीन हायटेक लेवल एक तरकारी व्हेजिटेबल मार्केट मी तिथं बनवले आहे. त्या मार्केटला तुम्ही तुमचं जो माल आहे घेऊन या आणि चांगलं रेट घ्या आणि तुमचं वेट पण इथं जो तूक येत आहे काय म्हणतात तुम्ही तुमचं मालचं करेक्ट व्यवहार करून तिथं चांगल्यापैकी तुम्ही करून घ्या म्हणून मी तुम्हाला हे ए पी एम सी मार्केटतर्फे आणि एक रईत होऊन तुमच्याकडे मी विनंती करतो. यानंतर खासगी मार्केटची निर्मिती केली असता त्यालाही विरोध व्यक्त केला जात आहे. आता न्यायालयाकडून कोणता निर्णय घेतला जाईल हे तर वेळच ठरवेल. ग्रामीण भागच्या आमदार लक्ष्मी हेबाळकर यांचा रविवार दिनांक 12 मे रोजी बेळगाव क्लब येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. ग्रामीण भागाच्या आमदार लक्ष्मी हेबाळकर यांचा रविवार दिनांक 12 मे रोजी बेळगाव क्लब येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अनेक राजकारणी व त्यांचे प्रशासक उपस्थित होते. दीप प्रज्वलाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी श्रीमती लक्ष्मी हेबाळकर यांनी ग्रामीण भागातील जनतेने त्यांना निवडून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. त्यापुढे म्हणाल्या की माझा वाढदिवस 14 फेब्रुवारीला असतो, पण मी हा 12 मे रोजी साजरा करतो, कारण 12 मे 2018 हा माझा पुनर्जन्म आहे. जन्म कोट्टंत ನನ್ನ ತಾಯಿ ಕೈತುತ್ತನ ನೀಡಿ ದೊಡ್ಡವಳನ್ನು ಮಾಡಿದ್ಲು. ಆದರೆ ನೀವೆಲ್ಲ ಸಾಯುವಂತ ಒಂದು ಜೀವವನ್ನ ಉಳಿಸಿ ಸ್ವಾಭಿಮಾನವನ್ನ ಬೆಳೆಸಿದ್ರಿ. ನನಗೆ ನಮ್ಮ ತಾಯಿ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ ಅವರ ಪಾದದ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಅಮ್ಮ ನಿನಕಿನ್ನ ನನಗೆ ನನ್ನ ಬೆಳಗಾವಿ ಗ್ರಾಮೀಣ ಕ್ಷೇತ್ರದ ಜನರ ಆಶೀರ್ವಾದ ದೊಡ್ಡದು ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಕೈತುತ್ತು ಕೊಟ್ಟಂತ ತಾಯಿನ ಎಂದೂ ಮರೆಯಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಸ್ವಾಭಿಮಾನದಿಂದ ಬದುಕ
ನಿಮ್ಮನ್ನೆಲ್ಲರನ್ನೂ ಮರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇದೆ. ಜೀವನ ಕಾಯ ಮೀ ತುಮ ಸಮೋರ ಕಾಯ ಉಭಾ ಆಹೆ ಕುಣಾಚಾ ದೇನ ಆಹೆ ತುಮಚ ಸಗಳಾಂಚ ಆಜ ಮೀ ಮಾಝಾ ಆಯಿಚ ಸಮೋರ ಮೀ ಸಂಗು ಇಚ್ಛುತ ಮೈ ಆಯಿಚ ಪೇಕ್ಷಾ ತುಮಚ ಆಶೀರ್ವಾದ ಪಾರ ಮೋಟ ಅಭಿಮಾನ ಸ್ವಾಭಿಮಾನ आज माझा आईचा पण हे आहे. परंतु किती पण कौतुक केलं तर कमी आहे. यावेळी मंचावर उपस्थित हुक्केरी मठाचे श्री चंद्रशेखर शिवाचार्य स्वामी यांनी लक्ष्मी हेबाळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत ग्रामीण भागातील त्यांनी केलेला विकास कौतुकास्पद असल्याचे सांगितले. पुढे संगम मठाचे पीठाधीश मृत्युंजय स्वामी यांनी संबोधित केले. ते म्हणाले की 2022 मध्ये देशातील पहिल्या महिला मुख्यमंत्री लक्ष्मी हेब्बाळकर असतील अशी भविष्यवाणी केली. ಆ ತಾಯಿ ಇರತಕ್ಕಂಥ ಸ್ವಾಭಿಮಾನ, ಎಷ್ಟೇ ಕಷ್ಟ, ಎಷ್ಟೇ ನೋವು, ಎಷ್ಟೇ ತೊಂದರೆ ಬಂದರೂ ಸಹ ಜನರು ಕೊಟ್ಟಂತ ಆಶೀರ್ವಾದಕ್ಕೋಸ್ಕರ ಸ್ವಾಭಿಮಾನದಿಂದ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದ ಕಣ ತೆರೆಸುವ ಮೂಲಕವಾಗಿ ಮಹಿಳೆಯ ಅಸ್ಮಿತೆಯನ್ನು ಹೆಚ್ಚು ಮಾಡಿದ ಕೀರ್ತಿ ಅದು ಲಕ್ಷ್ಮೀ ಹೆಬ್ಬಾಳ್ಕರ್ಗೆ ಸಲ್ಲತ್ತೆ ಅಂತ. ಬಹುತೇಕಲ್ಲ ಯಾವ್ದಾದ್ರು ಮಹಿಳೆ ರಾಜಕಾರಣಕ್ಕೆ ಬಂದ್ರೆ ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಮಹಿಳೆಯರನ್ನ ಹತ್ತಿಕೊಂಡ ಪ್ರಯತ್ನ ಇವತ್ತು ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಬುಡಪ್ಪ ಆಕೆ ರಾಜಕೀಯಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದಾಳೆ, ಆಕೆಯೇ ಕೆಲಸ ಅಂತೇಳಿ. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ಮಹಿಳೆ ಒಬ್ಬ ರಾಜಕೀಯಕ್ಕೆ ಬಂದಾಗ ಸಹ ಧೈರ್ಯವಾಗಿ ಒಂದು ನಾಡನ್ನ, ಒಂದು ಗ್ರಾಮ ಕ್ಷೇತ್ರವನ್ನ ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವಿದೆ ಅನ್ನೋದನ್ನ ತನ್ನ ಬದುಕಿನ ಮೂಲಕ ತೋರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಬರುವಂತ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಅಂತ ಎಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನಗಳು ಸಾಗಲಿ. ಆ ನಿಟ್ಟಲ್ಲಿ 2028 ಏನು ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಇದೆಯಲ್ಲ, ಆ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ವರೆಗೂ ನಿರಂತರವಾಗಿರುತ್ತ ಪ್ರೀತಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬೆಳಕನ್ನ ಇರಲಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸಿ ಎರಡು ಮಾತು ನಿಲ್ಲಿಸಿ ಕ್ಷಣಿಸೋಣ. त्याचबरोबर लक्ष्मीताई फाउंडेशन तर्फे 10वीच्या परीक्षेत उत्तम श्रेणीतून यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांना लक्ष्मी हेब्बाळकर अवॉर्ड्स व लॅपटॉप, टॅबलेट्स व इतर उपयोगी साहित्याचे वाटप करून सन्मान करण्यात आला. यावेळी श्रीमती लक्ष्मी हेब्बाळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्याने गर्दी केली होती. विरामाची भेटूया विरामानंतर. ओशन ड्रिल सी फूड फॅमिली रेस्टॉरंट विथ नॉर्थ इंडियन, चायनीज अँड तंदुरी. वी आर स्पेशलाइज्ड इन टिपिकल साऊथ इंडियन सी फूड्स, जिसमें आपको मिलेगा प्रॉन्स कोली वड़ा, क्रैब सुक्का, फिश सुक्का, चिकन घी रोस्ट, फिश सुरमई तवा फ्राई, फिश गसी बांगड़ा और नीर डोसा, चिकन करी अपम, फिश करी बांगड़ा और बॉइल्ड राइस. Special attractions, beautifully painted dining halls, rooftop banquet halls, AC, non-AC, deluxe rooms, 24 hours lift ki suvidhaon ke saath Belgaum mein shuru hua hai. Ocean Grill Seafood Restaurant aur Pooja Residency Lodging, opposite Civil Hospital, Club Road, Belgaum. Phone number 0831-426-3097. ಕ್ಷಣಕೀಯ ಮಾನವಿ ಆತಿ ಕಸಿ
मुलांच्या साडींपासून लग्नाच्या साडीपर्यंत वेगवेगळ्या श्रेणीत उपलब्ध। आजच भेट द्या कार्तिका साडीज, गणपत गल्ली, बेळगाव। अँटी थेफ्ट अलार्म, रिमोट लॉकिंग, ट्यूबलेस टायर्स, ॲल्युमिनियम अलॉय व्हील्स, टेलिस्कोपिक सस्पेन्शन, डिस्क ब्रेक, मेक इन इंडिया इको फ्रेंडली इलेक्ट्रिकल बाईक्स। सतत 13 वर्षांपासून एका महिन्याच्या पेट्रोलच्या खर्चा इतकेच EMI। आधुनिक शैलीसाठी खूप फ्रेंडली इलेक्ट्रिकल बाईक। ग्राहकांसाठी बजाज इझी EMI लभ्य। आकर्षक किमतीमध्ये मिरॅकल E5 पोल्युशन फ्री बाईक। आजच खरेदी करा। खरेदी करण्यासाठी भेट द्या श्रीमान एंटरप्राइजेस, बेळगाव शॉप नंबर 1, कन्नड भवन अपोजिट शेख हॉस्पिटल जवळ, रामदेव हॉटेल, नेहरू नगर, बेळगाव। विरामानंतर स्वागत। ओ नेगेटिव व ओ पॉझिटिव्ह हा ब्लड ग्रुपना मुंबई ब्लड ग्रुप नाव देण्यात आले आहे। या ब्लड ग्रुपचे मुंबई येथे संशोधन करण्यात आले। या जगात सर्व मानवजातीचे रक्त म्हणजे ब्लड ग्रुप हे विभिन्न असते, पण या रक्तामध्ये ओ नेगेटिव्ह आणि ओ पॉझिटिव्ह हे ब्लड ग्रुप कमीत कमीच लोकांचे असते। आता या ओ नेगेटिव्ह व ओ पॉझिटिव्ह या ब्लड ग्रुपना मुंबई ब्लड ग्रुप असे नाव देण्यात आले आहे। हे रक्त कोणत्याही ब्लड ग्रुप असलेल्या व्यक्तीला फायदेशीर असते हे सगळ्यांनाच माहीत आहे। या ब्लड ग्रुपचे मुंबई येथे पहिली वेळ संशोधन करण्यात आले आहे, म्हणून मुंबई ब्लड ग्रुप असे नामकरण करण्यात आले आहे। ओ नेगेटिव्ह ब्लड ग्रुपचे असलेले कोल्हापूरचे सुनील भोसले यांनी बेळगावला येऊन रक्तदान केले आहे। त्यांचा हॉस्पिटलकडून सन्मान करण्यात आला। यावेळी न्यायवादी बसवराज रोटी व इतर उपस्थित होते। विजय हॉस्पिटलचे डॉक्टर रवी पाटील यांनी रविवारी प्रसार माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली। ನಾನು ಡಾಕ್ಟರ್ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ವಿಜಯ ಆರ್ಥೋನ್ ಟ್ರಾಮಾ ಸೆಂಟರ್ನಲ್ಲಿ ಆರ್ಥೋಪೆಡಿಕ್ ಸರ್ಜನ್ ಆಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ। ನಿನ್ನೆ ನಮ್ಮ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ರಾಮಚಂದ್ರ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ ಒಬ್ಬರು ಪೇಷಂಟ್ ಬಂದರು। ಅವರಿಗೆ ಫಿಮರ್ ಫ್ರಾಕ್ಚರ್ ಆಗಿ ಭಾಳಷ್ಟು ರಕ್ತಸ್ರಾವ ಆಗಿತ್ತು। ಅವ್ರ ಹಿಮೋಗ್ಲೋಬಿನ್ ಚೆಕ್ ಮಾಡಿದಾಗ 6 mg ಬಂತು। ಅವಾಗ ನಾವು ಅವ್ರದ್ದು ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಚೆಕ್ ಮಾಡಿದಾಗ ನಮಗೆ ಬಾಂಬೆ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಅಂತೇಳಿ ಗೊತ್ತಾಯಿತು। ಅದು ಗಿರೀಶ್ ಅವರ ಡಿಟೆಕ್ಟ್ ಮಾಡಿದರು, ಬೆಳಗಾವಿ ಬ್ಲಡ್ ಬ್ಯಾಂಕಿನ ಓನರ್। ಅದು ಗೊತ್ತಾದ ತಕ್ಷಣ ನಾವು ವಿಚಾರ ಮಾಡಕತ್ತೀವಿ, ಇದು ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಭಾಳ ರೇರ್ ಅವೈಲೇಬಲ್ ಐತಿ, ಮತ್ತು ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಕೇಲಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೇಳಿದ್ವಿ। ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಇದ್ದರೆ ನಾವು ಪೇಷಂಟ್ ಕಳಿಸ್ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂಥೇಳಿ, ಅಲ್ಲಿಯೂ ಆ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅವೈಲೇಬಲ್ ಇರಲಿಲ್ಲ। ಸೊ ಅವಾಗ ನಾವೇನು ವಿಚಾರ ಮಾಡಿದ್ವಿ ಗಿರೀಶ್ ಅವ್ರು ಕೇಳ್ಕೊಂಡ್ವಿ, ಅವಾಗ ಅವ್ರು ಗಿರೀಶ್ ಅವ್ರು ಏನು ಹೇಳಿದ್ರು, ನಾವು ಇಲ್ಲಿ ಅಡ್ಮಿಟ್ ಮಾಡೋಲ್ರಿ, ಪೇಷಂಟ್ ಓಡಾಡಿಸೋದು ಬೇಡ, ಯಾಕೆ ಪೇಷಂಟ್ ಎಷ್ಟು ಓಡಾಡ್ದ್ರೆ ಅಷ್ಟು ಬ್ಲೀಡಿಂಗ್ ಮತ್ತೆ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತೆ ಫ್ರಾಕ್ಚರ್ ಇದ್ದಾಗ ಅಂದ್ಕೂಡಲೇ ನಾವು ಅವ್ರ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ। ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಅವರು ಸುನೀಲ್ ಭೋಸ್ಲೆ ಅವ್ರನ್ನ ನಮಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರ್ ಕೊಟ್ಟರು। ಬೆಳಗ್ಗೆ ನಾವು 10 ಸುನೀಲ್ ಭೋಸ್ಲೆ ಅವ್ರಿಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ, ನಮಗೊಂದು ಪೇಷಂಟ್ ಐತಿ, ಸೀರಿಯಸ್ ಐತಿ, ಮತ್ತು ನೀವು ಬಂದು ಬೆಡ್ ಕೊಟ್ಟರೆ ಭಾಳ ಹೆಲ್ಪ್ ಆಗ್ತೈತಿ ಅಂತ ಅವ್ರು ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅಲ್ಲಿಂದ ಬಿಟ್ಟು ಬೈ 1:30 ಬೆಳಗಾವಿ ಬಂದರು। ಬಂದಮೇಲೆ ಅವರು ಬ್ಲಡ್ ಡೊನೇಟ್ ಮಾಡಿದರು, ತಾವೆಲ್ಲರೂ ನೋಡಿದಿರಿ। ಈ ಟೈಪ್ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಭಾಳ ರೇರ್ ಇದೆ। ಬಾಂಬೆ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಅಂತ ಯಾಕೆ ಹೆಸರು ಬಂತು ಅಂದರೆ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಇದು ಬಾಂಬೆದಾಗ ಕಂಡು ಹಿಡಿದ್ರು ಡಾಕ್ಟರ್ ಭೆಂಡಿಯನ್ನವರು। ಹಿಡಿದ ತಕ್ಷಣ ಏನಾಗ್ಬಿಡ್ತು, ಅದಕ್ಕೆ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಏನು ಹೆಸರು ಇಡಬೇಕು ಅಂತ ತಿಳಿಲಿಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ಬ್ಲಡ್ ಬಾಂಬೆ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಬಾಂಬೆ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಅನ್ಕೋತ ಹೋದರು। ಅದ್ರಾಗೂ ಓ ಪಾಸಿಟಿವ್ ಬಿ ಪಾಸಿಟಿವ್ ಅಂತ ಇರ್ತಾವೆ। ನಾರ್ಮಲಿ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಹೆಂಗಿರ್ತಾವೆ ಅಂದರೆ ಓ ಪಾಸಿಟಿವ್ ಓ ನೆಗೆಟಿವ್, ಎ ಪಾಸಿಟಿವ್ ಎ ನೆಗೆಟಿವ್, ಬಿ ಪಾಸಿಟಿವ್ ಬಿ ನೆಗೆಟಿವ್, ಎ ಬಿ ಪಾಸಿಟಿವ್ ಎ ಬಿ ನೆಗೆಟಿವ್। ಇದು ಹೊಸದಾಗ ಕಂಡು ಹಿಡಿದಕ್ಕೆ ಇದು ಬಾಂಬೆ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಅಂತಲೇ ಹೆಸರು ಬಂತು। ಇದ್ರಾಗೂ ಮತ್ತು ಓ ಪಾಸಿಟಿವ್ ಓ ನೆಗೆಟಿವ್ ಅಂತ ಇರ್ತಾವೆ। ಬಾಂಬೆ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ನವ್ರು ಏನಿರ್ತಾರಲ್ಲ ಅವ್ರು ಯಾರಿಗಾದರೂ ಡೊನೇಟ್ ಮಾಡ್ಬೋದು, ಬಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಬೇರೆದವ್ರು ಡೊನೇಟ್ ಮಾಡೋಕೆ ಬರಲ್ಲ। ಅದಕ್ಕೆ ಈ ಪೇಷಂಟ್ಗಳಿಗೆ ಅದೇ ಬ್ಲಡ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ದವರು ಬ್ಲಡ್ ಡೊನೇಟ್ ಮಾಡಿದರೆ ಮಾತ್ರ ಅವ್ರ ಜೀವ ಉಳಿತೈತಿ। ಅದಕ್ಕೆ ಇವರು ಬೆಳಗಾವಿ ಸುತ್ತಮುತ್ತ ಒಂದು ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ, ಅದ್ರಾಗ ಒಂದು 300-400 ಜನ ತಾವೆಲ್ಲ ಒಬ್ಬಟ್ಟಾಗಿ ಒಂದು ಗ್ರೂಪ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ। ಯಾವಾಗಲೂ ಆ ಗ್ರೂಪಿಗೆ ನಾವು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿದಾಗ ಅವರು ನಿಯರೆಸ್ಟ್ ಪರ್ಸನ್ಗೆ ನಮಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರ್ ಕೊಡ್ತಾರೆ। ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಕೊಟ್ಟಮೇಲೆ ಅವ್ರು ಬಂದು ಬ್ಲಡ್ ಡೊನೇಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ। ಇಷ್ಟು ಒಳ್ಳೆ ಸರ್ವಿಸ್ ನಾ ಎಲ್ಲೂ ನೋಡಿಲ್ಲ, ಯಾಕಂದರೆ ಅವ್ರು ಪಾಪ ಕೊಲ್ಲಾಪುರನಾಗಿದ್ದರು, ನಾವು ಫೋನ್ ಹಚ್ಚಿದಾಗ ಅವ್ರು ಯಾವುದೋ ಕೆಲಸದಾಗಿದ್ದರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಬಟ್ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಬಿಟ್ಟು ಬಂದು ಈಗ ಬ್ಲಡ್ ಡೊನೇಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಆ ಬ್ಲಡ್ ನಾವು ಪೇಷಂಟ್ಗೆ ಹಾಕಿ ಅವ್ನ ಜೀವ ಉಳಿಸೋಕೆ ಭಾಳ ಹೆಲ್ಪ್ ಆಗೈತಿ। ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಸುನೀಲ್ ಭೋಸ್ಲೆ ಅವ್ರನ್ನ ಇವತ್ತು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿದ್ವಿ। ಮತ್ತು ಈ ಟೈಪ್ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಬಂದಾಗ ನಾವು ಗಾಬರಿ ಆಗಬಾರ್ದು, ಮತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಅದ್ರ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಐತಿ, ಅವ್ರು ನಮಗೆಲ್ಲ ಕೋಆಪ್ರೇಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ। ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಬ್ಲಡ್ ಗ್ರೂಪ್ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಕೊಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ
पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविण्याकरता वॉटर सप्लाय अधिकारी व उत्तरचे आमदार अनिल बेनके यांनी राकोस्कोप धरणाला भेट देऊन केली चर्चा. बेळगावकरांनी आता पिण्याचे पाणी जपून वापरण्याची नितांत गरज आहे. येत्या जून महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाणी पुरणार असून सोमवारी वॉटर सप्लाय अधिकारी आणि उत्तरचे आमदार अनिल बेनके यांनी राकोस्कोप धरणाला भेट देऊन पाण्याचे निरीक्षण केले. यावेळी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन पिण्याच्या पाण्याची समस्या कशा पद्धतीने सोडवण्यात येते या संदर्भात विस्तृत चर्चा झाली. यावेळी आमदार अनिल बेनके यांनी भविष्यात पाण्याची समस्या दूर होण्यासाठी राकोस्कोप धरणातील गाळ काढून व्यवस्थितरित्या इंजिनियरचा सल्ला घेऊन यावर तोडगा काढावा असे केएनएन सिटी न्यूजशी बोलताना आमदार अनिल बेनके म्हणाले की राकोस्कोप डॅममधील पाणी कमी असले तरी जून 10 पर्यंत पुरणार असले तरी हिलकम डॅमचा पाण्याचा साठा मुबलक आहे तरी सुद्धा नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे त्यांनी सांगितले. जळगाव शहरासाठी पाणी पुरवठा करण्याचं जे धरण आहे ते राकोस्कोप धरणाचा आज आम्ही सर्वे किंवा अधिकाऱ्यांबरोबर आलेलो आहोत. मुद्दाम न्यायाचं कारण म्हणजे उन्हाळा असल्यामुळे पाण्याची समस्या येत्या काळामध्ये होऊ नये व एकूणच बेळगाव शहरासाठी पाण्याचा जो सप्लाय आहे तो सुरळीत राहावा या दृष्टिकोनातून आम्ही अधिकारी लोक आम्ही सर्वजण आलेलो आहोत. बेळगावच्या जनतेला सांगावं लागतं आहे की जवळजवळ जून 10 तारखेपर्यंत राकोस्कोप ह्या धरणाचं पाणी पुरण्याचं त्यांची कॅपॅसिटी आजपर्यंत अशी आहे. त्याचबरोबर बेळगावला हिडकल डॅमचं पाणी येत आहे. ह्या दोन्हीचं समीकरण करून आजपर्यंत बेळगाव शहराला पाणी पुरवठा केला जातो आहे. आज रोजी राकोस्कोप धरणाचं जर सर्वेक्षण केल्यानंतर दिसून येतं की अधिकाऱ्यांकडून जी आकडेवारी आहे त्याप्रमाणे जून 10 पर्यंत राकोस्कोपचं पाणी बेळगाव शहरासाठी मुबलक पाणी पुरवण्याची कॅपॅसिटी आज आपल्या राकोस्कोप धरणामध्ये आहे. तरी पण बेळगावच्या जनतेला विनंती अशी आहे की आज जर आणि थोड्या दिवसामध्ये पाऊस आला तर ते पण काय अडचण राहणार नाही. पण बेळगावच्या संपूर्ण जनतेला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत पाण्याचा वापर चांगला करावा, काटकसरीनं करावा. आपल्यासमोर जर टॅप घरासमोर नसतील तर टॅप लावावेत, कुठेही लिकेज होता देऊ नये. सर्वांनी पाण्याचा वापर कमीत कमी करावा कारण पाऊस आल्यानंतर ही समस्या दूर होणार. पण पाऊस नाही आला तर हे जून 10 पर्यंत पाणी पुरण्याची शक्यता आहे. सगळ्या जनतेला विनंती की पाण्याचा दुरुपयोग होऊ नये या दृष्टिकोनातून बेळगावच्या जनतेनं प्रयत्न करावा अशी मी बेळगावच्या जनतेला विनंती करतो. यावेळी पाणी पुरवठा अधिकारी म्हणाले की राकोस्कोप धरणातील पाणी जून 10 तारखेपर्यंत निश्चित पुरणार. त्याचप्रमाणे हिरकम डॅमचे सुद्धा पाणी जास्त आहे. हे सारे खरे असले तरी राकोस्कोप धरणातील एक समिती नेमून गाळ काढण्याचे नियोजन केले जात आहे. नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ಶಾಸಕರು ಉತ್ತರ ಇವರು ನಮ್ಮ ರಾಕಸ್ಕೋಪ್ ಬೆಳಗಾವಿ ನೀರು ಸರಬರಾಜು ಯೋಜನೆ ರಾಕಸ್ಕೋಪ್ ಜಲಸಂಗ್ರಹಗಳನ್ನ ಪರಿವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡಿದರು. ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಈ ನಮ್ಮ ರಾಕಸ್ಕೋಪ್ ಡ್ಯಾಮಿನ ವಿವರವಾದ ವರದಿಯನ್ನು ಕೂಡ ನೀಡಲಾಯಿತು. ಈ ನಮ್ಮ ಇದರ ಸಾಮರ್ಥ್ಯ 0.58 TMC ನೀರಿದೆ. ನಾವು ದಿವಸ 12 MGD ನೀರು ಪಂಪ್ ಇಲ್ಲಿಂದ ಡ್ರಾ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಲಕ್ಷ್ಮಿ ಟೇಕ್ದಿಂದ ಶುದ್ಧೀಕರಿಸಿ ನೀರನ್ನು ಸರಬರಾಜು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಪಬ್ಲಿಕ್ಕಿಗೆ. ಅದರಂತೆ ಈಗ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾವು ನಮ್ಮ ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ಗಮನಿಸಲಾಗಿ 0.07 TMC ನೀರಿದೆ. ಅದು ಸಾಧಾರಣ ನಮ್ಮ ಡೆಡ್ ಸ್ಟೋರೇಜ್ ಇಟ್ಕೊಂಡು ಜೂನ್ 10ರವರೆಗೆ ನೀರಿನ ಯಾವುದೇ ತೊಂದರೆ ಆಗಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಅದು ಮಳೆ ಬರದೇ ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಈಗ ಮಳೆ ಯೂಶ್ವಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬೆಳಗಾವದಲ್ಲಿ ಹಿಂದಿನ ಎಲ್ಲ ವರ್ಷಗಳನ್ನು ನೋಡಲಾಗಿ ಮೇದಲ್ಲಿ ಒಂದು 4-5 ಸಲ ಮಳೆ ಆಯ್ತಂದರೆ ಯಾವುದೇ ಬೆಳಗಾವಿ ನೀರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಬಟ್ 2017ದೊಳಗೆ ನಾವು ಡೆಡ್ ಸ್ಟೋರೇಜ್ ಪಂಪ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅದೇ ಥರ ಈ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಈ ಥರ ನಾವು ಡೆಡ್ ಸ್ಟೋರೇಜು ಪಂಪ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬಾರ್ದಂತೇಳಿ. ಆ ಥರ ಮಳೆ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಒಂದು 4-5 ಮಳೆ ಆಯ್ತಂದರೆ ನಾವು ಸರಾಗವಾಗಿ ನೀರು ಸರಬರಾಜು ಮಾಡಿದ್ವಿ. जिल्हा हॉस्पिटल प्रसूती विभागातील परिचारिकांचा मातृदिनी निमित्त करण्यात आला सत्कार. जिल्हा हॉस्पिटलच्या प्रसूती विभागातील परिचारिकांचा करण्यात आला मातृदिनी सत्कार. मातृदिनाच्या औचित्य साधून माननीय मीनाताई ठाकरे यांच्या स्मृती प्रीत्यर्थ बेळगाव जिल्हा इस्पितळाच्या प्रसूती विभागातील परिचारिकांचा सत्कार करण्यात आला. Thank you.
शिवसेना शहर प्रमुख रवींद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विविध संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रसूती विभागातील परिचारिकांचे सेवेचे ऋण फेडण्यासाठी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे रवींद्र जाधव यावेळी बोलताना म्हणाले. आणि आयांच्या पोटून मुलांचा जन्म होतो आणि ती मुलं समाजाच्या भावी पिढीला पूरक ठरतात. तर यासाठी आज मातृदिनी सर्वात मोठं योगदान आहे ते या नर्सचं आणि यांचा सन्मान आज गरजेचा आहे. तर या मातृदिनाचं औचित्य साधून आणि ठाकरे मॅडम यांच्या मीनाताई ठाकरे यांच्या स्मृती जागृत ठेवून आम्ही या नर्सचा सत्कार इथे आम्ही इथे करीत आहोत. शिवसेना तालुका प्रमुख सचिन गोरले यांनी प्रसूती विभागात सेवा बजावणाऱ्या परिचारिकांच्या सेवाभावी वृत्तीचे कौतुक केले. यावेळी शाल श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन परिचारिकांचा सन्मान करण्यात आला. मुख्य परिचारिका राधा यांनी सत्काराला उत्तर देताना सेवाभावी संघटनांनी केलेला हा सन्मान आम्हा परिचारिकांच्या प्रामाणिक सेवा कार्याची पोचपावती असल्याचे सांगून सत्काराबद्दल सन्मान व्यक्त केला. ಮಮತೆಯಿಂದ ನೋಡ್ಕೊತಾಳೋ ದಾಯಿನೂ ಅಷ್ಟೇ ಪ್ರೀತಿ ಮಮತೆಯಿಂದ ನೋಡ್ಕೊತಾಳೆ. ಸೊ ಇವರು ಯಾವ ಸಂಘದವರು ಈ ಎಲ್ಲ ಸಂಘದವರು ಸೇರಿ ದೊಡ್ಡ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಒಂದು ತಾಯಿಯನ್ನಾಗಿ ನಮ್ಮನ್ನ ನಿರೂಪಿಸಿ ನಮ್ಮನಿಗೆ ಈ ಸೇವೆ ಇದನ್ನ ಸತ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾನು ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ತುಂಬಾ ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸ್ತೀನಿ. ನಮ್ಮೆಲ್ಲ ಶಿಶುಶಿಕರ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್. कार्यक्रमाला शिवसेना उपतालुका प्रमुख पिराजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख महेश टंकसाळी, संघाचे स्वयंसेवक मोतीलाल साधोंगडी, भाजपचे मनीष मालवतकर, युवा मोर्चेचे सुनील जाधव, सामाजिक कार्यकर्ते संजय पाटील, शिवराष्ट्र समितीचे गजानन गोवेकर, अशोक गंगाधर काँग्रेसचे नामदेव कांबळे, बीट बिरकस नृत्य संस्थेचे तुकाराम महेंद्रकर, युवराज फुलमणी, मंजुनाथ महेंद्रकर, अंकिता दड्डिन्नवर, प्रियंका गच्ची यासह विविध संघ संस्थेचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. आता वेळ झाली छोट्याशा विरामाची, भेटूया विरामानंतर. खबर, बेळगावात प्रथमच रोबोटिक ॲनिमल प्रदर्शन 2019 27 मार्च पासून CPL मैदानावर. रोबोटिक किंग कॉंग, मनोरंजन करणाऱ्या बाहुल्या, विविध रोबोटिक प्राणी, हत्ती, वाघ, जिराफ, पांडा, तसेच रोबोटिक डायनासॉर्स. त्याचबरोबर 3D सेल्फी गॅलरी,
महिलांना आकर्षित करणाऱ्या कपड्यांच्या दुकानांसोबत सॅन्डलही उपलब्ध. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी विविध फन पार्क. यामध्ये सहभागी होऊन तुम्हीही मनमुराद आनंद लुटा. स्थळ सीपीएड मैदान, क्लब रोड, बेळगाव. वेळ संध्याकाळी 5 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत. रामानंद, पुन्हा स्वागत. शहरातील भाजी मार्केटचे स्थलांतर करू नये असे निवेदन जय किसान भाजी मार्केट संघटनेचे अध्यक्ष यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले आहे. शहरातील भाजी मार्केटचे स्थलांतर करू नये असे निवेदन जय किसान भाजी मार्केट संघटनेचे अध्यक्ष यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की शहरातील असलेल्या भाजी मार्केटचे एपीएमसी भाजी मार्केटमध्ये स्थलांतर केले जात आहे. याला विरोध दर्शवून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी अध्यक्षांनी सांगितले की मंडळाच्या व्याप्तीमध्ये 144 कलम लागू करून भाजी मार्केटचे स्थलांतर केले जाईल अशी खोटी बातमी व्हायरल केली होती, पण आम्ही याला बळी न पडण्याचे त्यांनी सांगितले. या शहरातील भाजी मार्केटमुळे हजारो लोकांचे जीवन चालले आहे. अधिकाऱ्यांच्या दबावामुळे भाजी मार्केटमधील फळांच्या विक्रेत्यांकडून एपीएमसी मध्ये स्थलांतर केले गेले आहे. ते पुढे म्हणाले की गांधीनगर महामार्गाच्या बाजूला जय किसान भाजी मार्केट संघटनेकडून 11 कोटींच्या खर्चातून एक नवीन भाजी मार्केट निर्माण करण्यात आले आहे. त्यामुळे या भाजी मार्केटचे स्थलांतर एपीएमसी भाजी मार्केटमध्ये करू नये असे सांगत जर स्थलांतरित केले तर पुढे होणाऱ्या घटनांना सरकारच जबाबदार असेल अशी चेतावणी देण्यात आली. ಇದು ಎಂತ ಇದೆ ರೀ ಸಾಹೇಬ್ರ, ನಾವೇನಂತ ತಪ್ಪು ಮಾಡಿದೀವಿ? ನಾವು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಏನಾರ ಸಹಾಯ ಕೇಳಕ್ ಬಂದಿದ್ರೆ ನಮಗೆ ಕಟ್ಟಡ ಪರವಾನಗಿ ಒಂದು ಮಾತ್ರ ಕೊಡಿ ಅಂತ ಕೇಳಿದೀವಿ. ನಾವು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಹಣ ಕೇಳಿಲ್ಲ, ಜಮೀನು ಕೇಳಿಲ್ಲ, ಭೂಮಿ ಕೇಳಿಲ್ಲ. ನಮಗೆ ಬೇಕಾಗಿರೋದು ಕಟ್ಟಡ ಪರವಾನಗಿ ಮಾತ್ರ ಕೇಳ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ನಾವು ಸರ್ಕಾರದಿಂದ ದುಡ್ಡು ಜಮೀನು ಏನು ಕೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ. ನಮ್ಮ ಸ್ವಂತ ತಾಕತ್ತಿನ ಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಬಡವರು ಕೂಡಿ ಒಕ್ಕಟ್ಟಾಗಿ ಒಂದು ಸುಸಜ್ಜಿತ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ತಾವು ಅಧಿಕಾರಿಗಳು ದಯಮಾಡಿ ನಮಗೆ ತ್ರಾಸ ಕೊಡಲಾರ್ದೆ ಸರ್ಕಾರದ ಗಮನಕ್ಕೆ ತಗೊಂಡು ನಮ್ಮ ಈ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕೆಲಸ ಏನು ಅರ್ಧಕ್ಕೆ ಸ್ಥಗಿತಗೊಂಡಿದೆ ಅದನ್ನು ಪುನಃ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅನುವು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಆ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕೆಲಸ ಪೂರ್ಣ ಆಗುವವರೆಗೆ ನಮಗೆ ಈ ಯುದ್ಧ ಮಾರ್ಕೆಟ್ದೊಳಗೆ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅನುವು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಯಾವೇಳಿ ದಿವಾಕರ್ ಪಾಟೀಲ್, ಮೋಹನ್ ಮನೋಕರ್, ರಾಮ್ ಹವಳ್, ಇವಬಾಲ್ ಡೋನ್ನಿ, ಸುನಿಲ್ ಭೋಸ್ಲೆ, ಸಂಜಯ್ ಬಾಬಿ, ರಾಜು ಡೋನ್ನಿ ವ ಇತರ ಉಪಸ್ಥಿತ ಹೋತೆ. ಗೆಲ್ಲ 7 ವರ್ಷಪಾಸೂನ್ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ವಸತಿಗೃಹಾತ್ ವಾಸ್ತವ್ಯ ಕರ್ನಾರ ಹಿತರಕ್ಷಣ ವೇದಿಕೆಯ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕಾನಿ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಲಾ ನಿವೇದನ ಸಾದರ ಕೇಲೆ ಆಹೆ. ಗೆಲ್ಲ 7 ವರ್ಷಪಾಸೂನ್ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ವಸತಿಗೃಹಾತ್ ವಾಸ್ತವ್ಯ ಕರ್ನಾರ ಹಿತರಕ್ಷಣ ವೇದಿಕೆಯ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕಾನಿ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಲಾ ನಿವೇದನ ಸಾದರ ಕೇಲೆ. ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕಾನಿ ಆಕ್ರೋಶ ವ್ಯಕ್ತ ಕೇಲಾ ಕಿ ಮಂಗಳೂರು, ಬೆಂಗಳೂರು, ಮೈಸೂರು ವ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಯಾ ಠಿಕಾಣಿ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕಾನಿ ಆಕ್ರೋಶ ವ್ಯಕ್ತ ಕೇಲಾ ಕಿ ಮಂಗಳೂರು ವ ಬೆಂಗಳೂರು, ಮೈಸೂರು ವ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಯಾ ಠಿಕಾಣಿ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕಾನ ವಸತಿಗೃಹ ಕಾಯಂಚೆ ಕರೆಯಲು ಆಲೆ ಆಹೆ. ಪಣ ಬೆಳಗಾವ್ ಮಧ್ಯೆ ಅಜೂನಹಿ ವಸತಿಗೃಹ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕಾಂಚ್ಯಾ ನಾವಾವರ್ ಕರೆಯಲು ಆಲೆ ಆಹೆ. ಇತರ ಪ್ರಮಾಣೆ ಅಮ್ಮಾಲಹಿ ವಸತಿಗೃಹ ಕಾಯಂಚೆ ಕರಾವೆ ಅಸೆ ನಿವೇದನದ್ವಾರೆ ಸಾದರ್ ಕರೆಯಲು ಆಲೆ. ಕ್ಯೂಂಕಿ ಹಮಕೋ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕಾ ಮೇ ನ್ಯಾಯ ಮಿಲ್ ರಹಾ ಹೈ ನಹೀ, ಅನ್ಯಾಯ ಹೀ ಮಿಲ್ ರಹಾ ಹೈ. ಔರ್ ಕಿತ್ನೆ ದಿನ ಹಮ್ ರುಕ್ನೆ ಕಾ, हर बार अगर अधिकारी अपना मनमानी करते रहेंगे, हम अपना मनमानी से मांग रहे नहीं. जैसे कर्नाटक सरकार में जहाँ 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 का भी महानगर पालिका है वहाँ जहाँ जिस का कामगारों को वास आपने निवेश दिया है उसी तरह हमारे यहाँ पर मांगनी है. अभी हम अधिकारी कमिश्नर साहब पास आए हैं, हमारा जो कुछ भी मांगनी है वो मांगनी लेकर वो कमिश्नर साहब को हम बताएंगे कि हमारा क्या मांगनी है और ये हमको ही क्यों अन्याय किया जा रहा है. सब जाके देते हैं तो हमको क्यों नहीं दे रहे हैं, यही मांग है हमारी. जी अभी हमारे आवन गली आनंदवाड़ी शाहपुर में है पौर कर्मी क्वार्टर्स, नेहरू नगर वहाँ पर क्वार्टर्स है, आजम नगर में क्वार्टर्स है, टोटल 253 क्वार्टर्स है. 253 क्वार्टर्स पौर कर्मी को देने के बाद में जो रह जाएंगे उनको ऊपर दे दो, वही हमारी मांगनी है. हमारी दूसरी मांगनी नहीं है, जो अभी क्वार्टर्स में जो रहते हैं लोग उनको वही हक पत्र दो, क्योंकि उसी तरह हुबली धारवाड़ में और बेंगलोर में किया हुआ है और उसका हमारे पास लेखा जोखा भी है. यावेळी दुर्गेश मेत्री, कल्लापा माडीवाडर, कलावती कांबळे व इतर उपस्थित होते.
वेळ झाले इथंच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा KNN सिटी न्यूज मराठी.